कुरकुरीत कारल्याची भजी। साहित्य: बेसन, तांदळाचे पीठ, हळद, लाल तिखट, मीठ, लिंबाचा रस, गरम मसाला आणि कारली। प्रथम कारली स्वच्छ धुवून चिरून घ्यावी। कारल्याच्या मधल्या बिया काढून घ्याव्यात। दही, लिंबाचा रस, मीठ, लाल तिखट, हळद, गरम मसाला हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यावे। त्यात चिरलेली कारली टाकावीत। मिश्रणात कारल्याचे तुकडे व्यवस्थित मिक्स करून घ्यावे। मिश्रण 5 ते 10 मिनिटे झाकून ठेवावे। त्यानंतर त्यात बेसन, तांदळाचे पीठ मिक्स करून घ्यावे। थोडेसे पाणी ओतून व्यवस्थित मिक्स करून घ्यावे। तेल गरम करून त्यात कारल्याचे तुकडे सोडावेत। व्यवस्थित खरपूस तळून घ्यावेत। कारल्याची कुरकुरीत भजी तयार। तर कशी वाटली ही रेसिपी? आवडल्यास अभिप्राय नक्की कळवा। धन्यवाद।